दीदी काय करते बा? जेवण बनवते? काय काय बनवलं ग दीदी? डाळ लावली का? अजून काय काय लावलं? भात, चहा बनवला काय? मम्मीला तर दे मग चहा बनवून. चहा बनवून दे ना मम्मीला. नाही तेल टाक ना ग तिथे भाजीमध्ये. भाजीत तेल टाक ना. काय बा? चबाश असं बोलू नाही, चांगलं बोलाव. दीदी ग टन टन कोण आलं ग? थांब मी घेऊन येते. आई पैसे मागते मी. तुला बुड्डी के बाल खायचे ना? बुड्डी के बाल